Okay, good morning, all of you. Welcome to the X Group tutorial. Today, we will be going to discuss unit number 1, the basics of microcontroller and Intel 8051 architecture. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण सुरू करूया आपल्या अभ्यासाच्या सुंदर प्रवासाला. यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? युनिट नंबर 1, बेसिक्स ऑफ मायक्रोकंट्रोलर. मायक्रोकंट्रोलर म्हणजे काय? आणि त्यामध्ये इंटेलचा 8051 मायक्रो कंट्रोलर याच्या आर्किटेक्चरमध्ये आपण बघणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आपल्या अभ्यासाच्या सुंदर प्रवासाला. यामध्ये सगळ्यात पहिले आपण शिकणार आहे इंट्रोडक्शन टू द मायक्रो कंट्रोलर. मायक्रो कंट्रोलर म्हणजे काय असते, नंतर डिफरन्स बिटवीन द कंट्रोलर अँड प्रोसेसर हे आपण बघणार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, आर्किटेक्चर ऑफ 8051 आणि त्याची ब्लॉक डायग्राम काय आहे. ज्या वेळेस आपण 8051 बघणार आहे, तर त्यामध्ये त्याचं आर्किटेक्चर काय, आर्किटेक्चर म्हणजे काय. आता आपण एखादी सेलफोन वगैरे घेतो, तर त्याच्यामध्ये कसं असतं, त्याची मेमरी किती आहे, नंतर कॅमेरा किती बीट आहे, हे त्याच्यामध्ये दिलेलं असतं. सिमिलर वे ह्या 8051 कंट्रोलरमध्ये रॅम किती आहे, रॉम किती आहे, टायमर किती आहे, बरोबर, इंटरप्ट्स किती आहे, सिरियल पोर्ट्स किती आहे, ते आपण त्याच्यात बघणार आहे. त्याच पद्धतीने 8051 ची इंटरनल ब्लॉक डायग्राम आपण त्यात बघणार. नंतर इंटरनल रॅम कशी आहे, स्पेशल फंक्शन्स कुठले आहे, म्हणजे SFR काय काय दिलेले आहे, आपण त्यामध्ये बघणार आहोत. त्याच पद्धतीने पिन फंक्शन्स ऑफ 8051, देन इनपुट आउटपुट पोर्ट स्ट्रक्चर, देन एक्सटर्नल मेमरी इंटरफेसिंग आपण त्यामध्ये शिकणार आहोत. चला तर बघूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, बीट बाईट 8 बीट इज इक्वल टू 1 बाईट. त्याच पद्धतीने जर तुम्हाला 1 किलो बाईट मेमरी असेल, म्हणजे तुमच्याकडे 2:10 बाईट इतकी असते. ओके. त्याच पद्धतीने जर तुम्हाला सांगितलं 1 मेगाबाईट म्हणजे किती, 2:20 बाईट ओव्हर 1 मिलियन. सिमिलर वे त्याच पद्धतीने 1 गिगाबाईट म्हणजे किती, 2:30 बाईट ओव्हर द 1 बिलियन. ओके. पहिले आहे मिलियन, 2:20 म्हणजे मिलियन आणि 2:30 म्हणजे बिलियन. जर टेराबाईट म्हटलं तर 2:40 बाईट्स ओव्हर द ट्रिलियन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी कन्सेप्च्युअल गोष्ट आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्समध्ये, आपण मेमरीसाठी ह्या टर्म्स यूज करतो. तर तुम्ही ह्या सगळ्या टर्म लक्षात ठेवायला पाहिजे. चला पुढे, व्हॉट इज मेन बाय द एम्बेडेड. तर सगळ्या मुलांना प्रश्न पडला असेल, आपण 8051 हा कंट्रोलर का लर्न करायचा. तर आणि दुसरं गोष्ट म्हणजे व्हॉट इज मेन बाय द एम्बेडेड. तर विद्यार्थी मित्रांनो, एम्बेडेड काय असतं, जी गोष्ट पर्टिक्युलर टास्क परफॉर्म करते, त्यासाठी आपण ती ऑटोमॅटिक कंट्रोलिंग केली पाहिजे. ती कंट्रोलिंग करण्यासाठी आपल्याला कंट्रोलर लागतो, बरोबर. दोज सिस्टीम इज परफॉर्मिंग अ ओनली सिंगल टास्क, दिस इज नोन ॲज एम्बेडेड सिस्टीम. सो व्हॉट आर द एक्झाम्पल ऑफ एम्बेडेड सिस्टीम. फॉर एक्झाम्पल, तुमचं लिफ्ट असेल, लिफ्टमध्ये काय होते, सिस्टीम वरती जाते किंवा खाली येते, हे एकच फंक्शन काम करते, त्याच्या व्यतिरिक्त काम करते का, नाही करत. सिमिलर वे तुमचं मायक्रोवेव्ह ओव्हन असेल, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, ओके, नंतर फायर अलार्म असेल, ऑटोमॅटिक डोअर ओपनर किंवा क्लोजिंग असेल, ट्रॅफिक लाईट कंट्रोलिंग सिस्टीम असेल, या सगळ्या सिस्टीम काय आहे, ह्या एम्बेडेड आहे. ओके. दोज सिस्टीम इन विच ओनली वन टास्क इट विल बी परफॉर्म, दिस इज नोन ॲज एम्बेडेड सिस्टीम. मग त्या एम्बेडेड सिस्टीमसाठी आपल्याला दोन प्रकारे आपण कंट्रोल करू शकतोय. कुठल्या दोन प्रकारे कंट्रोल करू शकतोय? पहिले म्हणजे प्रोसेसर यूज करून आपण कंट्रोल करू शकतोय, आणि दुसरी जी गोष्ट आहे ती कंट्रोलर यूज करून करू शकतोय. तर प्रोसेसरमध्ये काय असतं, प्रोसेसर कुठले कुठले माहिती आपल्याला. मला तर i3 माहिती आहे, i5 माहिती आहे, i7 माहिती आहे. त्याच पद्धतीने P1, P2, P3 आपण सुरुवातीला ते यूज करत होतो. नंतर P4, त्याच्यानंतर आला कोर टू ड्युअल कोर. ह्या एम्बेडेड आपल्याला प्रोसेसर सिस्टीम माहिती आहे. तर कुठलाही प्रोसेसर गेल्या गेलं का मार्केटमध्ये, त्याची प्राइस खूप सारी आहे. फॉर एक्झाम्पल, कमीत कमी 30,000, 40,000, 50,000 अशी आहे. आणि समजा मी माझं साधं डोअर ओपन आणि क्लोज करायसाठी 40,000ची सिस्टीम लावणं काही इफेक्टिव्ह नाहीये. मग त्याच्यासाठी आपण काय करतो, कंट्रोलर सिस्टीम यूज करतो. कंट्रोलर सिस्टीममध्ये काय असतं विद्यार्थी मित्रांनो,
एक छोटीशी आयसी असते. त्या आयसीमध्ये रॅम, रॉम, इनपुट आउटपुट पोर्ट्स हे सगळं त्याच्यामध्ये इनबिल्ट असतं. तर आता याच्यामध्ये पुढे आपण बघणार आहे. या टॉपिकमध्ये आपण आत्ता बघितलं आहे व्हॉट इज मीन बाय द एम्बेडेड. एम्बेडेड म्हणजे काय? दोज सिस्टम हू परफॉर्मिंग ओन्ली वन टाइप ऑफ द टास्क. This is known as embedded system. An embedded system is closely integrated with the main system. It may be interact directly with the environment. For example, car ignition control is one of them. Okay, चला तर पुढे बघूया. एम्बेडेड सिस्टीमचे एक्झाम्पल आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. आता यामध्ये बघा कीबोर्ड आहे, प्रिंटर आहे. ओके. नंतर व्हिडिओ गेम प्लेयर आहे, MP3 प्लेयर आहे. ओके. नंतर एम्बेडेड मेमरी टू कीप द कॉन्फिगरेशन ऑफ इन्फॉर्मेशन. तुमचा सेल फोन सुद्धा हा एम्बेडेड असू शकतोय. म्हणजे याच्यामध्ये आपण कंट्रोलर यूज करू शकतोय. होम ऑटोमेशनच्या गोष्टी असेल, होम ऑटोमेशनमध्ये तुमचा डोर ओपन, क्लोज असेल, कॅमेरा कंट्रोलिंग असेल, फ्रिज, फॅन, तुमचं वॉटर वॉटर टँक कंट्रोलिंग असेल, या सगळ्या गोष्टी काय आहेत त्याच्यामध्ये आहे. ओके. नंतर डेटा स्विच आहे, ऑटोमॅटिक ऑटोमोटिव्ह कंट्रोल्स आहे. तुम्ही एखाद्या हॉस्पिटल्स मधले लाईट, फॅन, नंतर तिथलं ECG मशीन हे सुद्धा तुम्ही तिकडे काय करू शकताय? कंट्रोल करू शकता आहे. Okay, these are all are example of embedded system. Now, what is the difference between the controller and processor? Now we see in this block diagram. तर प्रोसेसर मध्ये काय असतं विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघितलं आहे. इट इज द जनरल पर्पज मायक्रो प्रोसेसर. हा काय जनरल पर्पज ऍप्लिकेशन साठी आपण तो यूज करतो. तर यामध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक्सटर्नली रॅम द्यायला लागते, रॉम द्यायला लागते, इनपुट आउटपुट पोर्ट्स द्यायला लागतात, देन टायमर्स द्यायला लागते. ओके. देन सिरियल कॉम्पोर्ट याला एक्सटर्नली लावावे लागतात. त्याला डेटा देण्यासाठी एक डेटा बस असेल आणि एक ऍड्रेस बस असेल. म्हणजे यामध्ये काय होते, आपण बाहेरून याच्यामध्ये स्वतःमध्ये फक्त सीपीयू सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हा कंटेंट असतो. पण बाकीच्या ठिकाणून आपल्याला काय करावं लागतं, रॅम, रॉम, इनपुट आउटपुट पोर्ट्स, टायमर आणि सिरियल पोर्ट हे आपल्याला द्यायला लागतात. पण त्या उलट मायक्रो कंट्रोलर सिस्टम मध्ये काय असते, त्याच्यामध्ये स्वतःमध्ये इनबिल्ड सेंट्रल प्रोसेसिंग युनिट आहे, रॅम आहे, रॉम आहे, इनपुट आउटपुट पोर्ट्स आहे, टायमर आहे, सिरियल कॉम्पोर्ट आहे. ओके. पण हां, ठीक आहे. म्हणजे लक्षात आलं तुम्हाला? म्हणजे मायक्रो कंट्रोलर इट हॅज इनबिल्ट ऑल दॅट सिस्टम आणि रिमेनिंग थिंग मध्ये काय होतं, एक्सटर्नल तुम्हाला द्यायला लागते. कोणामध्ये? प्रोसेसरमध्ये द्यायला लागतात. ओके. ओके. इकडे बघा. इन जनरल पर्पज processor, it must be added the RAM, ROM, input output port, and the timer externally to make the system functional. Make the system bulkier and much more expensive. यामुळे काय होते, बाहेरून जर तुम्ही ह्या गोष्टी लावत असाल तर तुमची सिस्टीम बल्कियर होत जाते आणि ती एक्सपेन्सिव्ह सुद्धा होते. Have advantage is a versatility on the amount of the RAM, ROM, input output port we can connect it. यामध्ये काय फायदा होतो, आपण एक्सटर्नल रॅम लावू शकतो, रॉम लावू शकतो आणि इनपुट आउटपुट पोर्ट लावू शकते. पण हा त्याचा ऍडव्हांटेज आणि सिस्टमची कॉस्ट पण त्याच्यामुळे वाढते. पण त्या उलट मायक्रो कंट्रोल सिस्टम मध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये द फिक्स अमाउंट ऑफ ऑन चिप रॅम, रॉम, the number of input output ports make the system is ideal for many application which in which the cost and the space are critical. याच्यामध्ये काय होतं, कॉस्ट कमी होते, नंतर स्पेस पण कमी होते, कारण की त्याच्या स्वतःच्या मध्येच छोट्याशा आयसी मध्ये ती गोष्ट फिट असते. ओके. इन मेनी ऑफ ऍप्लिकेशन द स्पेस इज टेकन टू पॉवर इट कंझ्युम and the price per unit is much more crucial consideration than the computing the power. Okay. तर मोठे-मोठे जर डिफरन्स बघायला गेलं, तर याच्यामध्ये जनरल मायक्रो प्रोसेसर इट इज अ जनरल पर्पज ॲप्लिकेशन. नंबर ऑफ रॅम, रॉम, इनपुट पोर्ट इज इन देअर. ओके. असू शकते. पण याच्यामध्ये काय असतं कंट्रोलरमध्ये सीपीयू, रॅम, रॉम, इनपुट आउटपुट पोर्ट आणि टायमर हे त्याच्यामध्ये स्वतःमध्ये इनबिल्ट असतात. तर आपल्याला जर डिफरन्स बघायचा जर झाला प्रोसेसर आणि कंट्रोलमध्ये, तर आपण काय म्हणू शकतोय, आत्तापर्यंत जी माहिती आपण घेतली आहे, त्या पद्धतीमध्ये इट कंटेन ओन्ली द सीपीयू. याच्यामध्ये काय असतो, फक्त सीपीयू असतो. पण रॅम, रॉम, इनपुट आउटपुट पोर्ट आणि टायमर हे आपल्याला काय करायला लागतात, सेपरेटली द्यायला लागतात. आणि कंट्रोलरमध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, सीपीयू, रॅम, रॉम, इनपुट आउटपुट पोर्ट आणि टायमर हे सगळं काही एकाच चिपमध्ये असतं. बरोबर. त्याच पद्धतीने आता आपण बघूया डिझायनिंग. द डिझायनर डिसाइडेड ऑन अमाउंट ऑफ द रॅम, रॉम, इनपुट आउटपुट पोर्ट.
समजा एखादी जर डिझायनर असेल, तर तो काय करू शकतो त्याच्या रिक्वायरमेंटनुसार तो काय करू शकतोय, रॅम, रॉम तो स्वतः घेऊ शकतोय. पण इकडे काय आपल्याकडे चॉईस नसते. जी आपल्याकडे दिलेली आहे, तेच आपल्याला घ्यायला लागतंय. बरोबर? त्याच पद्धतीने कॉस्ट ऑफ प्रोसेसर ही जास्त आहे. कॉस्ट ऑफ मायक्रो कंट्रोलर ही कमी आहे. याला काय म्हणणार तुम्ही जनरल पर्पज यूज, इट इज सिंगल पर्पज यूज. Speed is high, speed is low. Then power consumption is high, power consumption is low. These are the processor example. At the initially it was invented the 8085, 8086. नंतर याच्यामध्ये P1 तुमचा येतो, P2 येतो, P3 प्रोसेसर आहे. ओके. देन पेंटियम आहे. पेंटियम आल्यानंतर कोर टू डो कोर टू डिओ आणि ड्युअल कोर असं तुमचे 2 प्रोसेसर होते. मग आत्ताच्या आत्ता आपल्याकडे i3 आला आहे. i4 आहे. i4 नाही i5 आहे सॉरी. देन i7 आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे प्रोसेसर तुम्ही बघितले. आता कंट्रोलरचं एक्झाम्पल द्यायचं झालं, तर आपण आता बघणार आहे 8051 AVR असतो, पीक आहे. ओके. देन Arduino आहे. ओके. these आर द कंट्रोलर. अजून एक प्रोसेसर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो रास्पबेरी पाय जो आहे. ओके. तो सुद्धा तुमचा काय आहे, एक प्रोसेसर आहे. छोटा मिनी प्रोसेसर त्याला म्हणतात. ओके. जर आता Intel 8051 मायक्रोकंट्रोलरमध्ये इट वॉज इन्व्हेंटेड इन 1981 बाय द Intel कंपनी. धिस इज द 14 पिन IC. आता फक्त आपण ओव्हरव्ह्यू बघत आहोत. इन डिटेल आपण पुढे बघणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिले तुमचं पोर्ट 0 आहे. इकडे पोर्ट 1 आहे. इथे पोर्ट 2 आहे. इथे पोर्ट 3 आहे. ईच पोर्ट किती आहे? 8 बिट्सचा आहे. 8 पिन्स आहे याच्यात. याच्यामध्ये पिन नंबर 40 ही VCC आहे. पिन नंबर 20 ही ग्राउंड आहे. पोर्ट 0 स्टार्ट फ्रॉम धिस 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. इथे बघा AD0 म्हणजे हा ॲड्रेस एंड डेटा हे दोघं तो देऊ शकतोय. याच्यामध्ये ॲड्रेस डेटा अप टू 7 पर्यंत आहे. त्याच पद्धतीने तुमचं P1 पोर्ट जे आहे इथं 0 पासून ते 7 पर्यंत आहे. पिन नंबर 9 हे रिसेट पिन आहे. ओके. Port number 2, it start from this. This is start from in this way. 0, 1, 2, 3 up to the 7. ओके. याच्यामध्ये बघा ॲड्रेस आणि डेटा बस आहे. म्हणजे आपला पोर्ट 2, पोर्ट 0 आणि पोर्ट 2 हे दोघं ॲड्रेस आणि डेटासाठी यूज करतात. हा ॲड्रेस आणि डेटा सोबत दोघं देतो आणि हा फक्त ॲड्रेस देतो. ओके. त्याच्यानंतर पोर्ट 1 जो आहे, पोर्ट 1 मध्ये हे तुम्हाला दिलेलं आहे. पोर्ट 3 स्टार्ट फ्रॉम द अबोव्ह टू बिलो. ओके. इथे सगळ्यात पहिली जी पिन आहे ती रिसीव्ह द डेटा, ट्रान्समिट द डेटा, इंटरप्ट 0, इंटरप्ट 1, टायमर 0, टायमर 1, राईट द डेटा, रीड द डेटा. देन क्रिस्टल 2 आणि क्रिस्टल 1 ही 18 आणि 19 पिन आहे. अशी तुमची 14 पिनची IC आहे 8051 मायक्रो कंट्रोलरची. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण जे बघितलंय त्याच्यामध्ये 4 पोर्ट्स बघितले आहे. पोर्ट 0, पोर्ट 1, पोर्ट 2, पोर्ट 3. पोर्ट 1 ॲड्रेस आणि डेटा दोघं देतं. पोर्ट 2 फक्त ॲड्रेस असतो त्याच्याकडे तो देत असतो. ॲड्रेस लाईनसाठी आपण ते यूज करू शकतोय. पोर्ट 3 इट इज युजफुल फॉर द मल्टिपल फंक्शन्स. इनपुट आउटपुट पोर्ट also and receive the data, transfer the data, interrupt 0, interrupt 1, timer 0, timer 1, then write the data, crystal 1, crystal 2. This is the content in there. ओके. आता 8051 मायक्रो कंट्रोलर कोणी बनवलेत? सगळ्यात पहिले इंटेल नावाच्या कंपनीने सगळ्यात पहिले मायक्रो कंट्रोलर बनवला. त्याच्या पाठोपाठ Atmel, Philips, AMD, then Infineon, then Mintra, Dallas Semiconductor. These are the many companies. They, as well as the Motorola is one of them. They have manufactured the 8051 microcontroller. What is the what is the architecture of 8051 microcontroller? 8051 microcontroller, it is first thing, it is 8-bit controller. Okay, it is 8-bit controller. In this 8-bit controller, their RAM is 128 byte. याच्यामध्ये जी रॅम मेमरी आहे, रॅम मेमरी, रीड ओनली मेमरी, सॉरी रॅन्डम एक्सेस मेमरी, रीड ओनली म्हणजे रॉम. ओके. रॅन्डम एक्सेस मेमरीमध्ये काय असतं, तुमची प्रोसेस ऑफ स्पीड असते. म्हणजे तुम्ही किती फास्टपणे गोष्ट कॅच करू शकता ती रॅम मेमरीवर असते. मग हे किती आहे? 128 बाईट आहे. आणि रॉम मेमरी म्हणजे रीड ओनली मेमरी, याच्यामध्ये आपण प्रोग्राम स्टोअर करू शकतो, कुठली गोष्ट स्टोअर करू शकतोय. ही रॅन्डम एक्सेस मेमरी व्होलॅटाइल मेमरी असते आणि ही नॉन व्होलॅटाइल मेमरी असते. यामध्ये काय आहे, 4 किलोबाईटची ऑन चिप मेमरी आहे.
याच्यात 2 टायमर आहे, 1 सीरियल पोर्ट आहे, 4 इनपुट आउटपुट पोर्ट्स आहे. ईच पोर्ट इज द 8 बिट विड्थ आणि याच्यामध्ये 6 इंटरप्ट सोर्स आहे. आता इंटरप्ट म्हणजे काय? एखादी सबरूटीन प्रोग्राम आहे छोटासा आणि हा मोठा प्रोग्राम आहे तुमचा. तुम्ही मोठा प्रोग्राम काय करताय? एक्झिक्यूट करताय स्टार्ट टू एंड. समजा इथेच सबरूटीन आलं, तर काय होते? हा प्रोग्राम थांबतो आणि ही सबरूटीन कंडक्ट केली जाते. मग पुन्हा तिथून पुन्हा प्रोग्राम रन होतो. त्याला काय म्हणतात? ह्या ज्या सबरूटीनला काय म्हणणार? तुम्ही इंटरप्ट म्हणणार. तर याचं डेफिनेशन काय होईल? एनी रेग्युलर प्रोग्राम इन which if the subroutine is appear, the subroutine is run and later on the regular functioning it will be going on. The subroutine is known as इंटरप्ट. सिमिलर वे जर आपलं एखादी लेक्चर चालू आहे, जसं की आता आपलं लेक्चर चालू आहे, यामध्ये एखादी इंटरप्ट जर आला, एखादी व्यक्ती जर आला, तर मी 2 मिनिटं थांबेल आणि त्याला विचारेल, "काय झालं?" तो जो व्यक्ती आहे, ती जी वेळ जाणार आहे, त्या वेळेला आणि त्या कामाला तुम्ही काय म्हणणार? इंटरप्ट म्हणणार. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मग असे किती इंटरप्ट मायक्रो कंट्रोलर बेअर करू शकतोय? तर एकूण 6 इंटरप्ट तो बेअर करू शकतोय. ओके. तर so the different types of the controller which is available in the market such as 8051, 52 आणि 31. 8051 चं आर्किटेक्चर आपण आत्ताच बघितलं. याच्यामध्ये 4 किलोबाईटची रॅम आहे. तर 52 मध्ये 8 किलोबाईट रॅम असते. यामध्ये आता मला काय होतं, मला जर मी प्रोग्रामिंग करायला लागलो, मग आपल्याला काय झालं, अजून मेमरी स्टोअर करायला पाहिजे. मग वेगवेगळ्या कंपन्यांनी दुसरे आयसी मॅन्युफॅक्चर केले ज्याची रॉम मेमरी ही जास्त असेल. ही 4 किलोबाईटची आहे. नंतरून रॅम मेमरी जी आहे ती 128 बाईट आहे. याच्यामध्ये 256 बाईट आहे. टायमर 2 आहे. याच्यात टायमर 3 आहे. इनपुट आउटपुट पोर्ट 32 आहे. इनपुट आउटपुट पोर्ट इथे सुद्धा 32 आहे. सीरियल पोर्ट 1, सीरियल पोर्ट 1 आणि या ठिकाणी इंटरप्ट सोर्स किती आहे? 6 इंटरप्ट सोर्स आहे. इथे 8 इंटरप्ट सोर्स आहे. ओके. तर 8051 आणि 52 याच्याबद्दल तुम्ही आर्किटेक्चर बघितलं. आता 8031 मध्ये काय असतं? याच्यामध्ये एकच गोष्ट आहे. याच्यामध्ये रॉम मेमरी 0 असते. याच्या रॉममध्ये मेमरी 0 असते आणि बाकीचं 128/2 टायमर, 32 पोर्ट्स, सीरियल पोर्ट इस 1, इंटरप्ट इस 6. these are all thing is the same. Only the ROM memory is 0. का बरं 0 असते? इथं ओके लिहिलेलं दिसतंय तुम्हाला. सब कुछ ठीक? इट्स ओके. असं नाहीये. याच्यामध्ये काय होतं माहिती का? आपल्याला समजा 8 किलोबाईट किंवा 4 किलोबाईट सुद्धा मेमरी आपल्याला कमी पडते. तर तुम्ही काय करू शकता? मेमरी एक्सटर्नल लावू शकताय. ती कितीपर्यंत लावू शकताय? 64 किलोबाईट पर्यंत ती मेमरी लावू शकताय. ओके. ओके. व्हिच आर द 3 मेजर क्रायटेरिया टू चूज द मायक्रो कंट्रोलर? कुठल्या टाइपचा मायक्रो कंट्रोलर आपल्याला यूज करायला पाहिजे? हे कशावरून तुम्ही डिसाईड करू शकताय? तुम्ही सगळ्यात पहिले how much amount of the speed is required, the RAM and ROM, the number of input output port is required, then timer, size, packaging, power consumption, it is easy to upgrade, त्याचं कॉस्ट या गोष्टीवरती सगळ्यात पहिले तुम्ही फोकस केला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे अवेलेबिलिटी ऑफ द डिफरंट टाइप्स ऑफ सॉफ्टवेअर. अवेलेबिलिटी ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ सॉफ्टवेअर तुम्ही हे बघितलं पाहिजे. मग याच्यामध्ये काय-काय आहे? असेंबलर आहे का? डिबगर आहे का? सी कंपायलर आहे का? इम्युलेटर आहे का? सिम्युलेटर आहे का? टेक्निकल सपोर्ट आहे का? या सगळ्या गोष्टी आपण आपण बघून तो कंट्रोलर चूज केला पाहिजे. मग आता हे असेंबलर काय असतं? हे बघा, आपल्याला जे समजतं ते ह्युमन रीडेबल लँग्वेज आहे. मशीनला जे समजतं ते मशीन लेव्हल लँग्वेज आहे. मग ह्युमन रीडेबल लँग्वेज इज कन्व्हर्टेड टू द मशीन लेव्हल इन फॉर्म ओके. जसं की मी लो लेव्हल लँग्वेज एक असते आणि एक हाय लेव्हल लँग्वेज असते. लो लेव्हल लँग्वेजचं हाय मशीन लेव्हलमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल, तर तुम्हाला काय करायला लागतं? असेंबलर लागतो. ओके. तुम्ही प्रोग्राम केल्यानंतर तो प्रोग्राम बरोबर आहे का चूक आहे? तो स्टेप बाय स्टेप चेक करण्यासाठी तुम्हाला डिबगर लागतो. आता प्रोग्रामिंग करताना एक लो लेव्हल लँग्वेज असते आणि एक हाय लेव्हल लँग्वेज असते. तर सी जी आहे, ती आहे हाय लेव्हल लँग्वेज आणि असेंबली लँग्वेज आहे ती आहे लो लेव्हल लँग्वेज. मग सी लेव्हलची सी जी लँग्वेज आहे, तर तिला काय करायचंय मशीन लेव्हलमध्ये कन्व्हर्ट करायचंय. त्याच्यासाठी तुम्हाला कंपाइलर लागणार. त्याच पद्धतीने जो पण तुमचा आयसी तुम्ही यूज करताय, तो मार्केटमध्ये वाइडली अवेलेबल आहे किंवा नाहीये. This thing is also decided to choose the any one microcontroller. So the three thing is decided to choose the microcontroller. The first one thing, how much amount of the speed, input output port, RAM, ROM, size, package, power consumption, easy to upgrade and the cost is the first one criteria. Second, availability of the software. Third one,
availability. Though obviously these are the three major criteria to decide which one type of the controller we want to use. Now this is the next one part, that is the block diagram of 8051 microcontroller. 8051 microcontroller ची ही जी ब्लॉक डायग्राम आहे ती आपण पुढच्या लेक्चरला बघूया. आतापर्यंत आपण जे टॉपिक बघितले ते पुन्हा एकदा तुम्ही रिवाइज करा. स्टे ट्यून विथ अस फॉर द न्यू lecture about what is the block diagram of 8051 microcontroller. Okay, so thank you so much. Thank you.